वाजत होती. मग या 6 ब्रेसेपैकी कुणी काय बोललं तर आवाज महाराजांपर्यंत कसा पोचावा आणि महाराज काय बोललेला आवाज हा कोपऱ्या कोपऱ्यातल्या ब्रेसेला कसा पोचावा त्यासाठी आपल्या हिरो जिंदुरकरांनी या ठिकाणी एक इकोसिस्टीम बनवली. आता आपण 50 वर्षांमध्ये बोलताना माईकचा उपयोग करतो. मग त्यावेळेस लाईट माईक काहीच नव्हतं. त्यावेळेचं इकोसिस्टीम असं आहे, एका कोपऱ्यातून एक टिचकी किंवा एक साधा कागद पडला तरी आवाज स्पष्टपणे इथपर्यंत ऐकायला येतो. त्यावेळेस संपूर्ण पॅक बंद होतं. अजूनही देखील ओपनच आपल्याला आवाज ऐकायला येतो. तो आवाज आपण आज प्रत्यक्षातपणे ऐकूया. सर्वजण शांत उभे राहा. तिकडे मी जाऊन आवाज देतो, नंतर आपण माहिती घेणार आहोत. इथे उभे राहा. आवाज थांबा शांत 2 मिनिट.